आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कांदे, 2 बटाटे, अर्धा इंच आला, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. पोहे घेतले आहेत, तेल ठेवले आहे तापत. त्याच्यामध्ये मी राई टाकते, जिरं टाकते. आता आपण हिरवी मिरची टाकूया, बटाटा टाकते आणि कढीपत्ता टाकते. बटाटा जरा भाजल्याच्या नंतर मीठ टाकते जरासं चवीनुसार. आता मी याच्यामध्ये कांदा टाकते, हळद टाकते, किसून आलं टाकते. आता व्यवस्थित ते भाजून झालंय. आता आपण पोहे टाकून घेऊया. आता आपले पोहे तयार आहेत. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया.